जेवण स्वादिष्ट जेवण काहीतरी वजरीचं आयटम त्या ठिकाणी सुरू आहे. कोणीही जा आणि आणि मासे देखील मिळतील, फ्राय मासा कुपा मासा मिळणार अशी माहिती मिळते. तर मेनू कार्ड तिथे तुम्हाला मिळेल आणि जा आणि आनंद घ्या. पण लक्षात असू द्या, विनामूल्य अजिबात नाही आहे, त्यामुळे कुणीही जाऊ नका. बऱ्याच ठिकाणी काही जणांचा गैरसमज होतो. वळूया हा गमतीचा भाग, मॅचकडे वळूया आपण. सामना सुरू होतोय आई गावदेवी काकडवाल श्री मलंग, आई गावदेवी काकडवाल सेस धनंजय स्पोर्ट चिचगरवाडा. दोन्ही संघ एकमेकांसाठी नक्कीच अपरिचित आहे, दोघांना एकमेकांची ताकद कमजोरी माहिती नाही. पण अच्युत पाटील जे चिचगर वाडा संघाचे संगणक आहेत, त्यांनी काल या संघाचा अभ्यास केला. यूट्यूबला तुम्ही सर्च जरी केला आई गावदेवी काकडवाल, तर त्यांच्या मॅचेस तुमच्या समोर येतील. त्या संघातील खेळाडूंच्या इनिंग्स, त्यांनी दिलेला परफॉर्मन्स तुमच्या समोर येईल. आणि अच्युत पाटील यांचं कौतुक करावं, एखाद्या व्यावसायिक संघनायकाप्रमाणे त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि असा अभ्यासू संघनायक असणं प्रत्येक संघामध्ये असणं गरजेचं, आणि वेळेचं भानही त्यांनी राखलं, अगदी वेळेवर आलेले आहेत. या मॅचच्या दिशेने महेश आणि किशोर सलामीला. हा चेंडू ऑनसाईड खेळण्याचा प्रयत्न, अपील झालंय, लाऊड अपील. गोलंदाजी मार्कवर मेघन, अपील झालं पहिल्या चेंडूवरती. महेश आणि आपण पाहतो किशोर आहेत सलामीवीर, भरपूर वर्ष एकत्र खेळतात. लेफ्टी राईट कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळालं मागच्या सामन्यातही, रोशन आणि करणला आपण पाहिलं. मेघन पुन्हा एकदा पहिला चेंडू डॉट आलाय. संघनायक स्ट्राईकला आहेत महेश मडवी, अत्यंत चतुर असे संघनायक आहेत. हा चेंडू बॅटची कडा घेऊन फ्लाय होतोय बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेने. एक धाव, अकाउंट ओपन होतं श्री मलंग गावदेव क्रिकेट संघ काकडवाल. मलंगड विभागातील एक दादा संघ म्हणून या संघाची ओळख आहे. एक ताकदवर संघ दुसऱ्या बाजूला, तितकाच पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील चिचगर वाडा संघ पूर्ण तयारीनिशी उतरलेला आहे. मैदानाच्या बाहेरही त्यांनी अभ्यास केलेला आहे काकडवालचा. बघूया, अभ्यास प्रत्येकजण करत असतो, रणनीती प्रत्येकजण आखत असतो, पण मैदानावरही वरती ही रणनीती यशस्वी करण्यासाठी घाम गाळावा लागतो आणि त्यानुसार तुम्हाला खेळ सादर करावा लागतो. स्ट्राईकला किशोर, किशोर मडवी सामना करतील मेघन. एका दावीने अकाउंट ओपन झालंय. स्ट्राईक रोटेट झाल्यानंतर मेघन क्षेत्रक्षणामध्ये परिवर्तन करतोय. जास्त वेळ अजिबात घेऊ नका. राऊंड द विकेट येत आहेत. फुलटा चेंडू ऑन साईडला लॉफ्ट केलाय, चेंडू जातोय वाईड, इज लॉन्ग ऑन सीमा पार, षटकार. आणि लेफ्टी बॅट्समन डेंजरस असतात, भावेश पवार खूप जास्त डेंजरस आहेत. आणि या संघामध्ये सरपंच साहेब हे खेळतात, म्हणजे राजकीय पटलावरचं हे व्यक्तिमत्व आता मात्र क्रिकेटच्या मैदानावरती. खरं तर प्रत्येकजण आपल्या आयुष्यात आधी खेळ खेळत असतो आणि त्यानंतर तो क्षेत्र निवडत असतो. आणि सरपंच आपण पाहू शकाल चिचगर वाड्याचे संकेत नांगरे या ठिकाणी खेळत आहेत. नगरसेवक साई शेलार यांना देखील आपण इन ॲक्शनमध्ये पाहत असतो, खांबारपाडा संघाकडनं खेळतात. आज दे संघातून नगरसेवक विनोद काळानही खेळताना दिसतात. पूर्वी स्वर्गीय शिवाजीदादा शेलार जेव्हा ते नगरसेवक होते तेही खांबारपाडामधून खेळायचे. अनेक असे क्रिकेटपटू आहेत जे राजकीय क्षेत्रामध्येही चमकदार कामगिरी करतायत. सात धावा झालेले आहेत काकडवाल संघाच्या. पुन्हा एकदा मेघन, हा चेंडू ऑन साईडला, हो हो व्हॉट अ शॉट. आणि हा येतोय A1 क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. पहिला षटकार फार लांब नव्हता गेला, पण हा फटका बघा, ही ओळख आहे किशोर मडवीची, ताकद आहे. अफाट कर्तृत्वाचा हा फलंदाज या मैदानावरती मात्र आक्रमण करतोय. मेघन पुन्हा एकदा, हा चेंडू व्यवस्थित बॅटवर आला नाही, थोडंसं मिसफील्ड होतं आहे. पहिली धाव वेगाने घेतली आणि दुसरी धावही
सहजरित या ठिकाणी पूर्ण करतात आणि दोन धावेने धावसंख्या धावपळकर ते आपण पाहत आहेत 19 धावा अत्यंत चांगली सुरुवात एक विश्वासक आश्वासक सुरुवात आपण पाहत आहेत. कॉमेंट्री बॉक्समध्ये KK उत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून देखील त्यांची ओळख आहे आणि आयोजनाच्या माध्यमातून सातत्याने प्रचंड मेहनत वामन किशोर आणि त्यांची संपूर्ण टीम घेत असते पण हे दोन पिलर आहेत वामन किशोर यांच्या खांद्यावरती फार मोठी जबाबदारी आहे. ओ हो पूल केलाय यावेळेस मात्र पॅरल स्ट्रोक आणि त्या ठिकाणी काय घडलंय क्षेत्ररक्षण अप्रतिम झालं क्षेत्ररक्षक होते डीपमध्ये क्षेत्ररक्षक डीपमध्ये आपण पाहिलं तर राहुल होते अफलातून प्रयत्न एक्झॅक्टली काय घडलंय बघूया आणि पंच सांगतायत की या धावा आहे धावून काढलेल्या चेक करायचं आहे रिप्लेमध्ये चेक करायचं आहे तर व्हॉलेंटियर आहेत तिथे आणि व्यवस्थित सिग्नल या ठिकाणी द्यायचं आहे तर बघूया आपण कॅमेऱ्यात व्यवस्थित कैद झालं आहे काय चित्रित झालं असेल तर नक्कीच आपल्याला योग्य निर्णय देता येईल. तर कंट्रोल रूममध्ये आमचे राहुल म्हात्रे आणि बड्डे बॉय मदन तरी यांनी मंचावरती यायचं आहे. कंट्रोल रूम खाली आहे इथे कोणीही गर्दी करू नका इथे कोणीही येऊ नका. तर राहुल म्हात्रे काय सांगतील बघूया. क्लिअर आहे षटकार नाही आहे तिथे व्हॉलेंटियर आहेत कंट्रोल रूम खाली आहे तर व्हॉलेंटियर तिथे आहेत आणि प्लीज कुणावरही अन्याय होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. रिप्लेमध्ये हे पाहण्यात आलेले आहे त्यामुळे हा षटकार नाही आहे अशी माहिती मिळते. फिल्डिंग लगेच लावा चिचगरवाडा संघ आपण एकत्र येऊ नका. तर दोन धाव आहेत आय थिंक या भगीरथ साळवी याचकडून काकडवा संघाला शुभेच्छा आल्यात. हा चेंडू हातातून सुटल्यानंतर त्यांचा पाय बल्ली ब्रश झाला आहे इथे दाखवलं आहे रिप्लेमध्ये. तर 17 धावा झालेल्या आहेत आणि सगळ्यांना माहिती असतं एखादा डिसिजन जर आपल्या अगेन्स्ट गेला चुकून तर तो पराभवाला कारणीभूत ठरू शकतो त्यामुळे प्रत्येकजण या गोष्टीची काळजी घेत असतो. ताफळातून प्रयत्न राहुल होते फिल्डिंगला तिथे 17 धाव आल्यात दमदार सुरुवात. पहिल्या सामन्यातही हेच पाहिलं मागच्या सामन्यातही आपण असंच पाहिलं चित्र. पहिल्या सामन्यात 19 धावा होत्या प्रथम बॅटिंग करताना त्यानंतर 21 धावा आपण दुसऱ्या सामन्यात पाहिल्या आणि या सामन्यात 17 धावा पहिल्या षटकामध्ये. बॉलिंग मार्कवर येत आहेत अच्युत संघ नायक येत आहेत राऊंड द विकेट स्ट्राईकला महेश मडवी लेफ्ट आर्म वर द विकेट आहे. ओ चेंडू ऑन साईडला वळवलाय काय जबरदस्त कलात्मक हा फटका चेंडू जाईल सीमापार आणि महेशच्या बॅटमधून येतोय हा चौकार. करायला आहे ऑफ स्टंपवरती आले होते आणि या फटक्यासाठी खरं तर जागा बनवली त्यांनी ऑन साईडला मनगडाच्या साह्याने डोळ्यांची आणि हातामधली समन्वयता आपल्याला पाहायला मिळाली अँड अन आय कॉर्डिनेशन ज्याला म्हणतात अत्यंत चांगलं पाहायला मिळालं या फटक्यामध्ये. किशोर महेशकडे प्रचंड अनुभव आहे अनेक मोठमोठ्या भागीदारी आहे दोघांनी सलामीला येऊन रसलेले आहेत. लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन म्हटलं की सौरव गांगुली आणि सचिन तेंडुलकर यांची आठवण येते 6,609 धावा या दोघांनी सलामीला केल्या होत्या. पुन्हा एकदा स्ट्राईकला यावेस महेश गोलंदाजी मार्कवर अच्युत पाटील लेफ्ट आर्म ओवर द विकेट. ओ हाफ ट्रॅकर हुक केलाय चेंडू जाईल सीमा पार आणखीन एक चौकार बॅक टू बॅक दोन चेंडूवरती दोन चौकार. सलग दोन चेंडूमध्ये दोन चौकार येत आहेत काय जबरदस्त बॅटिंग बघा
दोन्ही फटके ऑनसाईडला आले. अख्खू टप्प्याची गोलंदाजी होते आणि महेशने मगाही सांगितले कुठलीही रणनीती आम्ही आखलेली नाही आहे, मैदानावरती चांगली कामगिरी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि महेश जेव्हा टॉससाठी येतो ना, महेश कधी काय बोलेल हे सांगताना त्याचे व्हिडिओ भरपूर व्हायरल झालेले. निंबवलीला त्याने बॅटिंग घेतली, त्याला कारण विचारलं, म्हणाला आमचे प्लेयरच नाही आले, कारण काहीच नाही. त्याचे व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल आणि खूप चांगली बॅटिंग तो करतोय. हा चेंडू ऑन साईडला वळवलाय, स्क्वेअर ऑफ द विकेट, झेलची शक्यता होती, हाफ चान्स होता, कन्वर्ट करता आला नाही फुल चान्समध्ये. आणि हा षटकार येतोय मॅडीच्या बॅटमधून. त्यानंतर फुल टॉस, आणि फुल टॉसला षटकारामध्ये कन्वर्ट केले. धावसंख्या धावपालिकेवरती वेगाने पुढे सरकली आहे. 31 धावा. जय मलंग मलंगड गावदेवी काकडवाल. एक चांगली भागीदारी मैदानावरती पाहायला मिळते. सलामी वीरांचं वर्चस्व पाहायला मिळेल आजच्या दिवसामध्ये. यावेळेस लेफ्ट आर्म राऊंड द विकेट येत आहेत. साईड चेंज केले, बघूया साईड चेंज केल्यानंतर काय घडतंय. महेश मडवी पुन्हा एकदा सज्ज. हो, यावेळेस मात्र ऑन साईडला वळवलाय. आणखीन एक नेत्रदीपक फटका. सलग दोन चौकारनंतर सलग दोन षटकार. मेघनच्या अगेन्स्ट आपण किशोरने लगावले दोन षटकार पाहिले सलग. आणि इथे गावदेवी काकडवा संघ मैदानावरती 37 धावा धावपळकावरती झालेले. दुसरं षटक सुरू आहे. काय दमदार सुरुवात आहे. पॉवर प्ले यासाठी असतो, त्याचा फायदा प्रत्येक फलंदाज घेण्याचा प्रयत्न करतो आणि या दोन फलंदाजांनी त्याचा पुरेपूर फायदा घेतला आहे. पॉवर प्ले म्हटलं की क्षेत्ररक्षण हे बंधनकारक असतं. तुम्हाला पहिल्या पॉवर प्लेमध्ये फक्त दोन क्षेत्ररक्षक सीमारेषे लगत लावण्याची सवलत असते आणि सगळे क्षेत्ररक्षक 30 यार्डमध्ये असतात वर्तुळामध्ये. आणि दुसऱ्या षटकामध्ये एक अतिरिक्त खेळाडू म्हणजे तिसरा खेळाडू तुम्ही सीमारेषेजवळ तैनात करू शकता. आणि या दोन षटकांमध्ये खूप चांगली बॅटिंग होताना आपण पाहत आहेत. पॉवर प्ले खरं तर 1970 प्रथम त्याचा प्रयोग करण्यात आला आणि पहिल्या 5 विश्वचषकमध्ये या पॉवर प्लेला स्थान दिलं गेलं नाही. आणि त्यानंतर 1996 विश्वचषक जेव्हा सुरू झाला तेव्हा पहिल्यांदाच पॉवर प्लेला स्थान दिलं गेलं. आणि त्याच विश्वचषकमध्ये रोमेश कालुवितरण आणि सनय जयसूर्याने संपूर्ण विश्वाला दाखवलं की पॉवर प्लेमध्ये कशा प्रकारची बॅटिंग करायची. आणि हेच दाखवत असताना हा चेंडू यावेळेस मात्र पॉईंटच्या वरून उडवलाय. चेंडू फार वेगाने निघाला आहे सीमारेषेच्या दिशेने. खूप चांगलं क्षेत्ररक्षण, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आले होते, अक्षय होते. आणि या दोन धाव्याने धावसंख्या धावपळकावरती आपण पाहतात 39. एक चांगली भागीदारी, मजबूत स्थितीमध्ये एक हेल्दी रनरेट तुम्ही पाहतात. खेळपट्टी अत्यंत चांगली आहे जी पंढरीनाथ कुटे आणि दशरथ गुटे यांनी बनवलेली आहे. एक क्युरेटर आणि साईनाथ भोईर या तिघांचं फार मोठं योगदान आहे. क्युरेटर ओ हो हो पूल केलाय, पूल सक्सेसफुल, वंडरफुल, ब्युटिफुल चेंडू सीमारेषेच्या बाहेर गोल षटकार. आणि हे षटक पर्वणी ठरलं काकडवा संघासाठी. 28 धावा आलेले आहेत. 45 धावा, 2 षटकात. व्हॉट अ स्टार्ट, ड्रीम स्टार्ट, फ्लाइंग स्टार्ट. एकही गडी गमावला नाही. महेश 29 धावांवर नाबाद खेळतोय. सुरुवात तर किशोरने केली होती आणि आता मात्र महेशला जशी स्ट्राईक मिळाली आणि महेशने मात्र गेअर बदलला. किशोरच्या पुढे तो गेला, 29 गेला.
काय फटकेबाजी केलेली आहे. हाईट कम फाईट ज्यादा असं आपण म्हणतो, छोटा तीर काव करे गंभीर, आणि अशा पद्धतीचा खेळ मैदानावरती या दोन सलामीवीरांनी दाखवलेला आहे. 45 धावा झालेले आहेत, धावांची गती 22.50 प्रति षटकामागे, आणि याच गतीने जर खेळत गेले तर 100 धावाही पूर्ण होतील. पण बघूया पॉवर प्ले नंतर प्रयत्न करेल धनंजय स्पोर्ट्स इसगरवाडा संघ कमबॅक करण्याचा, कारण धावसंख्या वाराच्या वेगाने वाहते मैदानावरती, आणि आता या धावसंख्येला अंकुश लावायचा असेल तर ही जोडी फोडावी लागेल. हा एकमेव पर्याय आता चिचगरवाडा संघासमोर राहिलेला आहे, कारण हे दोन फलंदाज स्थिरावलेले आहेत, खूप चांगल्या पद्धतीने बॅटिंग करत आहेत, धावफलक हालता ठेवलेले, आक्रमण ते करत आहेत. बॉलिंग मार्कवर पुन्हा एकदा मेघन, ओ हो हो, आणखीन एक दर्जेदार शानदार दिमागदार रुबाबदार हा षटकार. टाळून जाऊ द्या 51 धावांची भागीदारी. अवघ्या 13 चेंडूमध्ये 51 धावा कुठलेल्या आहेत. ड्रीम स्टार्ट, आक्रमकता याला म्हणतात, यालाच सुरुवात म्हणतात. टॉस गमावला, म्हणाले की बॅटिंगच करायची, यंदा आम्ही बॅटिंगच करतोय, आणि बॅटिंग करताना मात्र इथे 51 धावा केलेले आहेत 13 चेंडूमध्ये. चिचगरवाडा या संघासमोर काय जबरदस्त परफॉर्मन्स, प्रथमच दोन संघ एकमेकांच्या समोर येत आहेत. सामना सुरू करा, चेंडू या ठिकाणी दिलेला आहे, मॅच बॉल येईल तेव्हा येईल, पण तुम्हाला चेंडू या ठिकाणी दिलेला आहे. मॅच स्टार्ट करा, पंचांनी या गोष्टीची काळजी घ्या, कारण बऱ्याचदा चेंडू सिलेक्ट केलेला असतो, समज असतो की तोच चेंडू चांगला आहे, त्याच्यावरती धावा झाल्या तोच पाहिजे. एक तर मला आठवते रोहिजनच्या मैदानावरती फिल्डर त्याला पाठवलेलं तर बॉल आणायला व्हॉलेंटियर नव्हते, भरपूर लांब गेला होता चेंडू आणायला, आणि आम्हाला तो चेंडू हवा आहे. आणि नक्कीच टेनिस बॉलमध्ये या गोष्टी पाहत असतो, कारण चेंडूला चेंडू टणक किती आहे, त्याचा बाउन्स किती आहे, हे बघूनच चेंडूची निवड होते. आणि या चेंडूवरती 51 धाव आल्या 13 चेंडूमध्ये. मेघन पुन्हा एकदा ओर द विकेट, हा चेंडू ड्राईव्ह केला कवरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी, चांगलं क्षेत्ररक्षण, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आपण पाहिलं तर एक्स्ट्रा कव्हरला संकेत, जे सरपंच आहेत संकेत नांगरे, जे सीमा रेषेवर तैनात आहेत, तर सचिन भोईर जे सरपंच आहेत, मी विनंती करणं आपण मंचावरती आपलं स्वागत आहे. तर क्षेत्ररक्षणात परिवर्तन होते, धावसंख्या धावपलकावरती 52, प्रोजेक्टेड स्कोअर 111 दाखवले स्क्रीनवरती, पण बघूया काही घडू शकतं. 5 षटकात 100 धावा होताना आपण अनेकदा पाहिलेले आहेत. करंट रन रेट 22.29 ही भागीदारी डोकेदुखी ठरलेली आहे चिचगरवाडा संघासाठी. रिव्हर्स खेळतात, गॅपमध्ये चेंडू जातोय सीमा पार, आणखीन एक लाजवाब रचनात्मक स्ट्रोक चौकार. आमचे भलतेच खुश आहे, या इनिंगमध्ये त्यांना भरपूर संधी मिळाल्या गाणं सादर करण्याची, आणि कल्पेशचं मी कौतुक करेन, अत्यंत दर्जेदार साऊंड क्वालिटी. ओ हो, आणखीन एक, जणू काय हायलाइट सुरू आहे एखाद्या आंतरराष्ट्रीय सामन्याची, आणखीन एक लाजवाब षटकार. कुठल्याही गोलंदाजाला फलंदाजांवरती अंकुश लावता येत नाही आहे, कुठल्याही गोलंदाजाला आत्तापर्यंत यश प्राप्त झालं नाही. 62 धावा एक इतिहास रचण्यासाठी सज्ज झाला आहे काकडवा संघ. हा चेंडू आवेत आहे, झेलची शक्यता आता, आणि अशा प्रकारे ही भागीदारी ब्रेक झाली. 62 धावांची एक मोठी भागीदारी मैदानावरती ब्रेक झाली आहे.
अखेर मेघनने सुटकेचा निश्वास सोडला. महेश मडवी डगआउटच्या दिशेने रवाना होतोय. जेल पाहू शकाल, फलंदाज बाद होत आहेत. बजाओ कल्पेश. ते 52 धावांची गरज असताना एकट्याने 13 चेंडू 46 धावांची एक विध्वंस खेळी साकारली. तोच बल्ली मैदानावरती येत असताना 62 धावा, मोठ्या धावसंख्येचा पाया रचलेला आहे. आता इथून किती मोठी इमारत बनेल ही येणारी वेळ सांगेल. मेघनने यश प्राप्त केलंय. बघूया मेघन पुढचा चेंडू घेऊन येतील समोर बल्ली भोईर. धावसंख्या 62 धाव फलकावरती. तिसरं षटक प्रगती पथावरती. ओवर द विकेट. हो यावेळेस फुल लेंथ होता. ऑफ स्टंपवरती ड्राईव्ह करतायत. सेन्सिबल आणि स्मार्ट क्रिकेट. बल्लीला ठाऊक आहे आत्ताच आपण आलेलो आहे, आत्ताच एक फलंदाज बाद झाला आहे, त्यामुळे संयमाने खेळू आणि त्यानंतर पुढच्या दोन षटकामध्ये आक्रमण करण्याचा ते जरूर प्रयत्न करतील. तीन षटकात धावसंख्या धाव फलकावरती 63 धाव आपल्याला पाहायला मिळत आहेत. अत्यंत चांगली धावगती, एक गडी गमावलेली आहे आजच्या दिवसातील ही लढत क्रमांक आपण पाहत आहे. तिसरी आई गावदेवी काकडाल वर्सेस धनंजय स्पोर्ट्स चिचगरवाडा. या दोन बलाढ्य संघादरम्यान चिचगरवाडा संघाच्या संघनायकाने नक्कीच आपलं मनोगत व्यक्त करताना अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलं की आम्ही या संघाविरुद्ध प्रथम खेळतोय आणि नक्कीच या संघाचे काही सामने आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पाहिलेले आहेत, पण ही रणनीती नक्कीच त्यांना आखता आली नाही, या दोन फलंदाजांना रोखता आलं नाही आणि अशा प्रकारे आपण पाहत आहेत 62 धावा. मदन दरे यांचा वाढदिवस आहे. सगळ्यात खास दिवस, त्याचंच नाव वाढदिवस. मदन दरे यांना आरोग्यदय आणि उदंड आयुष्य लाभू दे, त्यांचा यशाचा आलेख असाच उंचावत राहू दे, हीच ईश्वरच्यानी प्रार्थना. उद्या केकेचा वाढदिवस आहे आणि केकेला ॲडव्हान्समध्ये आम्ही शुभेच्छा देतो आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी त्याचा जन्म झाला आणि एक उत्कृष्ट क्रिकेटपटू, एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व, एक चांगला पुत्र, चांगला भाऊ, या सगळ्या भूमिका तो खूप चांगल्या पद्धतीने पार पडतोय. आणि आपण जर पाहिलं तर मैदान खूप चांगल्या पद्धतीने सजवलेलं आहे आणि मैदानावरती आपण ठिकठिकाणी जे बॅनर्स पाहत आहेत स्टँडच्या समोर, त्यानंतर उजव्या बाजूला जे बॅनर आपण पाहत आहे ते बॅनर्स ज्यांनी बनवलेले आहे ते उदय भोईर, अनिल तुपे, संदीप तुपे, छत्रपती ग्राफिक्सच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. त्यांचंही कौतुक करायला हवं. गुड जॉब आणि खूप खूप धन्यवाद. वळूया मॅचच्या दिशेने. पुन्हा एकदा सामना सुरू होतो. तीन षटकानंतर पाणी प्यायल्यानंतर आणखीन कोण कोणाला किती पाणी पाजणार बघूया काय घडतं आहे. 62-63 धावा झाल्यात. चिचगरवाडा संघ प्रयत्न करेल आणखीन कमीत कमी धावा दोन षटकामध्ये खर्च त्यांना कराव्या लागतील, अन्यथा ही धावांची गती राहिली तर 80-90 धावा सहजतेने पूर्ण करेल हा आई गावदेवी काकडवा संघ. आशिष बॉलिंग मार्कवर येत आहेत. स्ट्राईकला बल्ली भोईर. राऊंड द विकेट. हा चेंडू कवरच्या दिशेने खेळतायत. चित्ररक्षक आहेत तिथे आणि दुसऱ्या टप्प्यात चेंडू उचलतात. तोपर्यंत दोन धावा आणि या दोन धावेने धावसंख्या धावपळ करती 65. आशिष पाटील बॉलिंग मार्कवर. चौथं षटक घेऊन येत आहेत.
प्रेक्षकांची गर्दी नेहमीच्या स्पर्धेला लाभत असते. भरपूर संख्येने प्रेक्षक अगदी पहिल्या दिवसापासून आम्ही पाहत असतो. शेवटच्या दिवशी तर या गर्दीमध्ये प्रचंड वाढ आपल्याला पाहायला मिळेल. महत्त्वाच्या लढती असतील आणि त्यामुळे सगळ्यांचं लक्ष या धानिवली गावावर असेल. ओ फुल लेंथ होता, खाली बसून खेळण्याचा प्रयत्न मिस केला आहे. डॉट चेंडू येतो आहे. डॉट चेंडू येणं फार गरजेचं आहे. डॉट चेंडू या इनिंगमध्ये हा दुसरा चेंडू आम्ही डॉट पाहिलेला आहे, कारण मेगनने पहिला चेंडू डॉट फेकला होता. असं वाटतं मेगन खूप चांगली गोलंदाजी करतील. खूप चांगली ॲक्शन मेगन यांची आपण पाहिली. अच्युत पाटील यांची देखील ॲक्शन चांगली आहे. कामगिरी मनासारखी झाली नाही, तो भाग वेगळा. क्रिकेटमध्ये या गोष्टी घडत असतात. क्रिस ब्रॉड ज्याला 6 षटकार मारले होते, पण तो इंग्लंडचा यशस्वी गोलंदाज होता ना, पण एखाद्या परफॉर्मन्स एखाद्या खराब परफॉर्मन्समुळे तुम्ही खराब क्रिकेटर आहात असं होत नाही. फुलटॉ चेंडू कवरच्या दिशेने खेळत आहेत. एक धाव फार वेगाने पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो आहे आणि सहजरित्या दोन धावा पुन्हा एकदा पूर्ण करत आहेत. कमबॅक चांगलं म्हणावं लागेल, कारण जेव्हा जोपर्यंत महेश होता खेळपट्टीवरती तोपर्यंत आपण पाहिलं तर धावसंख्या फार वेगाने पुढे सरकताना आपण पाहिली. महेशच्या इनिंगमध्ये तब्बल 4 षटकार आणि 3 चौकार आम्ही पाहिले. त्याने 39 धावांची एक वादळी खेळी साकारली. किशोरचा आपण विचार केला तर तो खेळतो 23 धावसंख्येवरती 6 चेंडूचा सामना त्याने केलेला आहे. बल्ली मात्र थोडासा संयमी खेळतो आहे, कारण बल्लीच्या आगे चांगली गोलंदाजी झालेली आहे. पण इथून आता बल्लीला त्याची कल्पना असेल. या मैदानावरती भरपूर मोठी धावसंख्या पहिल्या सामन्यात उभी केली होती कुंदेने, सावधने उभी केली होती, पण कुंदेला चेस करताना कुंदेने 74 मजल मारली होती. जोविलीच्या अगेन्स्ट 65 धावा चेस झाल्या होत्या. त्यामुळे इथून जास्तीत जास्त धावा कशा येतील यासाठी ते प्रयत्न करतील. हा चेंडू शॉर्ट ऑफ लेंथ, बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने एक पॅरल स्ट्रोक आणि पंचांच्या दोन्ही आकाशाकडे बल्लीच्या बॅटमधून येतोय हा पहिला षटकार. कुशल स्पोर्ट्स श्रीशा 11 सापर्डे अधिकचा संघ इन ॲक्शनमध्ये पाहाल. अतुलला पाहाल, पिंटू पाटील पुरस्कृत हा संघ. त्यांच्या अगेन्स्ट आरोही 11 नवीन वडवली, तर भावेश मुंडे हे देखील वडवली संघाचं प्रतिनिधित्व करत असतात, पण आज ऑपरेटरच्या भूमिकेत आहेत. हा चेंडू कवरच्या दिशेने खेळत आहेत. क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी. षटकारानंतर ही सिंगल येते. धावसंख्या धावपलकावरती आपण पाहत आहेत 74 धावा. यानंतर अजूनही एक षटक आहे, म्हणजे एकूण 7 चेंडू शिल्लक आहे डावातील. काकडवा संघ एक मोठं लक्ष सेट करण्यासाठी सज्ज झालेला आहे. सलामीवीरांनी रचलेली 62 धावांची एक जबरदस्त भागीदारी आणि आता दुसऱ्या विकेटसाठी देखील एक चांगली भागीदारी होते. ती 11 धावांची झाली आहे. फलंदाज किशोरला परतावा लागेल. महेशच्या पाठोपाठ आता मात्र किशोर डगआउटच्या दिशेने लागते दुसरा धक्का. फलंदाज बाद झाले आहेत. किशोर मडवी 23 धावांचं योगदान दिलं आहे. 7 चेंडूमध्ये 23 धावा केलेल्या आहेत. तडाखेबंद खेळ साकारलेली आहे आणि आता मैदानावरती नवीन फलंदाज जीवन येत आहेत आणि अंतिम षटक घेऊन येत आहेत रोशन. तर 74 धावा झालेले आहेत. बघूया आणखीन किती धावा येत आहेत या अंतिम षटकामध्ये. गॉड ऑफ क्रिकेट सचिन तेंडुलकर यांच्या नावाचं स्टँड, तिथे भरपूर गर्दी आहे.
गॉड ऑफ क्रिकेट का म्हटलं दादा? सर्वाधिक धावा, सर्वाधिक शतक, सर्वाधिक चौकार, सर्वाधिक सामने, सर्वाधिक मॅन ऑफ द सिरीज, सर्वाधिक मॅन ऑफ द मॅच हे रेकॉर्ड आहे सचिन तेंडुलकर यांचे. 248 ही त्यांची वैयक्तिक ODI मधली सर्वोच्च खेळी होती. जास्त वेळ घेत आहे तर प्लीज चिजगर वाडा तर अंतिम षटक घेऊन येत आहेत रोशन. 664 सामने खेळले कारकिर्दीमध्ये सचिन तेंडुलकर आणि 664 धावांची भागीदारी आहे त्यांची विनोद कांबळीसोबत. हा चेंडू फुल टॉस, स्विंग केलाय ऑन साईडला, बल्लीच्या बॅटमधून येतोय, बल्ले बल्ले षटकार. पेश मॅन फ्रॉम ब्राह्मण गाव, अत्यंत दर्जेदार संगीत आणि विशेष करून साऊंड क्वालिटी खूप चांगली, आमचा आवाज अत्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवण्याचं काम. मिस टायमिंग झेल होणार का, क्षेत्ररक्षक जज करतायत आणि अत्यंत चांगला झेल टिपलाय पण बॉडीवरचं नियंत्रण त्यांच्या लक्षात आलं की हरवलं आहे, ते बाहेर जाणार होते आणि त्याआधी त्यांनी हा चेंडू मात्र पुढे ढकललेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण पाहताय तर या दोन धावा येतात. प्रयत्न खूप सुरेख झाला होता, काही सेकंद चेंडू हातामध्ये होता पण त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की मी बाहेर जाईन आणि त्यामुळे त्यांनी चेंडू आत फेकून दिला. पण जर दुसरा क्षेत्ररक्षक त्याच्या अगदी जवळ आला असता तर हा एक रिले कॅच पाहायला मिळाला असता. धावसंख्या 82, अजूनही 4 चेंडू आहेत. 90 पुढे जाणार का? आणखीन 3 मोठे फटके आले तर 100 होऊ शकतील. रोशन फुलटा चेंडू, खराब चेंडूवर योग्य समाचार, चेंडू सीमा पार, A1 क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. स्कोर सर्वोच्च सांघिक धावसंख्या टाळाहून जाऊ द्या काकडवालसाठी. 84 या स्पर्धेतील मागील 3 दिवसामधील सर्वोच्च धावसंख्या होती आणि आता 88 आणि वाईट आल्यानंतर 89. 100 धावा कंप्लीट करण्याचा या इनिंगमध्ये पहिला वाईट आला म्हणजे फलंदाजांना पूर्ण क्रेडिट जाते. कुठल्याही प्रकारे अवांतरने धावा जास्त आल्या नाही, एकमेव वाईट म्हणजे फलंदाजाने किती आक्रमकतेने बॅटिंग केले हे तुमच्या लक्षात येईल. हा चेंडू पण जातोय का? पण नाही, चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी. फलंदाज बल्लीला परतावा लागेल. 3 विकेटचं पतन 89 धावसंख्येवरती. दानिली गावचे जावई यांचं आगमन होतं. विशाल खूप चांगली बॅटिंग बल्लीच्या बॅटमधून आले आहेत. 26 धावा, मॅग्निफिसंट इनिंग. आता माझं स्ट्राईकला आहेत जीवन. फुलटा चेंडू, स्विंग केलाय ऑन साईडला आणि चेंडू जातो सीमा पार. आणखीन एक धमाका. कल्पेश एन्जॉय करतायत ही इनिंग कारण फलंदाजाने त्यांना भरपूर संधी दिली आहे. संगीत सादर करण्याची 11 षटकार होता इनिंगमधला. आता बघूया 100 पूर्ण होत आहेत का.
जीवन पूर्ण करेल का, षटकार मारला तर 101 ही धावसंख्या होईल आणि चौकार आला तर 99, डॉट आला तर मग 95, बघूया काय घडतंय। 95 धावा, हा खूप मोठा हिमालय उभा केलाय धावसंख्येचा, पर्वत 100 पूर्ण होत आहेत का बघूया। हा देखील एक रेकॉर्ड होईल आदर्श चषकमध्ये। हा चेंडू ड्राईव्ह केलाय, एकदा पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि अशा प्रकारे दोन धावा पूर्ण होत आहेत आणि फायनली हे 17 संपन्न होते। एकूण धावसंख्या धावपलकावरती आपण पाहताय 97, 98 करायचे आहेत विजयासाठी। अच्युत पाटील यांच्या धनंजय स्पोर्ट्स चिजगरवाडा या संघाला एक भलं मोठं लक्ष पूर्ण करावं लागेल। कॅमेरामॅन धन्यवाद, धन्यवाद विनोद सर। तर आपण टॉस करण्यापूर्वी तर नाणेफेक करून घेऊया आपण। तर दोन्ही संघाचे कर्णधार यायचे, कुशल स्फोट म्हणजे द श्रीशे 11 सापार्टी संघाचा संगणक आणि आरोही 11 नवीन वडवली, दोन्ही संघाचे संगणक आपण यायचे लगेच। चला अनिजित श्रीशे 11 सापाड आणि विपक्षपदी आपण नवीन वडवली, दोन्ही संघाचे कर्णधार या आपण लगेच। वडवली संघाचा कर्णधार आपण लगेच यायचे। दोन्ही संघाचं सर्वप्रथम दानवली या गावामध्ये मनपूर्वक स्वागत आहे आणि उच्च कोटीची दोन्ही संघ येतं हे पाहू शकता आपण। नवीन वडवली संघाचा संगणक इथं मात्र मंगेश मात्र येताना स्वागत आहे मंगेश आपलं। आणि पाहतोय आपण की सापाड संघाचा संगणक अधिक पाटील, राज पाटील हे जे नियम आहेत सर्वप्रथम दोन्ही संघाचं आपण स्वागत आणि सन्मान करत आहोत। त्यानंतर मात्र भालचंद भोरेंच्या माध्यमातून बेल्ट आहे आणि आपल्याला परिधान करून आतमध्ये जायचं आहे। तर नाणेफेक करण्यासाठी व्यासपीठावर निश्चित आमचे आयोजक कमिटीचे खास चीप वामनजी भोईरी यांची शुभ असते आपण टॉस करून घेतो आहोत। छापा आलेला आहे तर थांबायचे आणि मी आयोजकांना विनंती करेन की आपण व्यासपीठावर जाऊन विराज बनवायचं आहे। तर नाणेफेकीचा कॉल जिंकलेला आहे त्यापूर्वी मात्र माझ्यासोबत राज पाटील आहे। राज स्वागत आहे आपलं या ट्रॉफीमध्ये। इथं आल्यानंतर जेव्हा तुम्ही गावामधून प्रवेश केला आहे हे जे आयोजन पाहतोय आपण काय बोलशील आयोजनाबद्दल? आयोजन तर खूप छान आहे, इथे आम्हाला खेळण्यास संधी दिली त्याबद्दल धन्यवाद। नाणेफेक जिंकलेली आहे आणि या काय निर्णय असेल? क्षेत्रक्षक प्रतिस्पर्धी संघ जर पाहिला आपण नवीन वडवली खूप एक मोठा संघ आहे, 5 षटकाचा सामना आहे, 5 षटकामध्ये जर विचार केला खेळपट्टीचा अंदाज जर बांधला आपण तुम्ही सामने पाहतात खूप मोठे टार्गेटसुद्धा सहज पार केले जाते, तर किती धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल? कमीत कमी धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू। कुठल्या गोलंदाजकडून जास्त अपेक्षा आहे? चारही गोलंदाजांकडून आम्हाला अपेक्षा आहे। ऑल दी बेस्ट। तर माझ्यासोबत पाहतोय आपण निश्चित संगणक जर म्हटलं नवीन वडोलीचा मंगेश मात्रे स्वागत आहे आपलं। जो प्रश्न मी त्यांना केला की मुरबाड तालुक्यातली जर आपण सर्वात चांगली टुर्नामेंट पाहिली आदर्श ट्रॉफीच्या माध्यमातून या ट्रॉफीचं नाव आपण घेतोय, हे आयोजन कसं वाटलं आणि काय बोलशील आयोजनाबद्दल? सर्वप्रथम तर मी कमिटीचं आभार मानेन की त्यांनी आम्हाला इथे खेळायची संधी दिली। आयोजन तर खूपच सुंदर असतं कारण प्रत्येक वर्षी या आयोजनाला लाईव्ह आमच्या कुणाल मात्रेंचाच असतो, त्यामुळे आम्ही या मॅचेस आवर्जून पाहत असतो, त्यामुळे आम्ही इथे आज एंट्री टाकली आणि खेळायला आलेलो। नाणेफेक हरलेली आहे, प्रथम फलंदाजी करायची आहे, 5 षटकाचा सामना आहे आणि सातत्याने पाहतोय की 70-75 धावा सहज पार केल्या जातात, तुम्ही किती धावाचं टार्गेट ठेवण्याचा प्रयत्न असेल? 65-70 धावा। ऑल द बेस्ट, खूप खूप शुभेच्छा दोन्ही संघाला। तर क्षेत्रक्षण लावून घ्या आणि लगेच आपण सामन्याला सुरुवात करूया। विनोद सर आपण माईक घ्यायचंय कारण की केक इथं मात्र कटल्या जात आहे। तर सामना सुरू झालेला आहे, या ऐकूया आपण द्वितीय सत्रामध्ये सुनील पवार सरांचा आवाज, अत्यंत अनुभवी असे समालोचक आणि सुस्पष्ट आणि माहितीपूर्ण समालोचन करण्यासाठी जाणले जातात, त्यांना ऐकूया आपण द्वितीय सत्रामध्ये। बघूया 98 धावा करायचे आहेत, भले मोठं लक्ष।
अनेक धन्यवाद विनोद पाटील सर। तर इथं मात्र पाहतोय की ज्या प्रकारे पहिला चेंडू आतळला गेला आणि पहिल्या चेंडूवर इथं मात्र पहिला फलंदाज बाद होतोय आणि हे मानसिक दबाव असते माणसावर, कारण की तुमच्याजवळ जर मोठं काम असेल तर तो काम करण्याची क्षमता तुमच्यात असणं गरजेचं आहे। जर क्षमता नसेल तर आपण तो कार्य पार पाडू शकत नाही, हेच पाहायला मिळालं। तुमच्यासमोर जेव्हा 98 धावांचं खूप मोठं डोंगरा एवढं आव्हान आहे आणि तो आव्हान जर पार करत असेल तर तुम्हाला पर्याय नाही आहे फटकेबाजी केल्याविषयी, आणि तोच प्रयत्न केला होता आणि पहिल्या चेंडू मात्र विकेट प्राप्त करतोय। गोलंदाज जर पाहिला आपण महेशच्या खात्यामध्ये एक विकेट प्राप्त झालं आहे, खातं उघडल्या गेलं नाही पण खातं उघडलं आहे विकेटचं। गोलंदाज महेश खूप मोठा सामना आपण पाहतोय, एक संघ थेट पालघर जिल्ह्यामधून आलेले म्हणजे तो वाडा तालुक्यातला संघ आहे, तो म्हणजे काकडवाल हा संघ जो पाहतोय आपण, कल्याण ग्रामीणचा एक दादा संघ म्हणून सातत्याने या संघाचा उल्लेख करतोय आणि का उल्लेख केला आहे हे दाखवलंय की 98 धावचं टार्गेट उभं केलंय। चांगला चेंडू आहे अप्रतिम अँगल म्हणून चेंडू थोडासा बाहेर निघतोय आणि हेच विशेष जेव्हा तुम्ही राऊंड द विकेट मारा करताय ना, चेंडूचा टप्पा पडण्यात थोडासा अँगल म्हणून चेंडू बाहेर निघतोय आणि तोच आपण पाहिलं की अतिशय अजून एका चांगला चेंडूची हाताळणी करतोय गोलंदाज महेश। पहिल्याच षटकामध्ये संघर्ष करताना पाहतोय, यावस पात्रा चांगला फटकाय उडवलाय चेंडूला लॉंग ऑफच्या वरतून, ठोकला या चेंडूवर षटकार। तर इथं मात्र आशिषच्या बॅटमधून हा पहिला पलटवार पाहायला मिळाला आहे, जवळपास फुल्लींचा चेंडू होता हा फॉलीवर घेतोय आणि लॉंग ऑफच्या वरतून षटकार। अजून एक उडवलंय पण यावेळेस पाचा फटका फासतोय, लॉंग ऑन क्षेत्राकडे क्षेत्रक्षक उभा आहे आणि या षटकामध्ये दुसरा फलंदाज परतीचा प्रवास करताना पाहतोय आपण, रोशननी अतिशय प्रतिम झेल टिपले। खेळपट्टीवर हजेरी लावण्याचं काम केलंय, असं वाटलं होतं की आशिष हा चांगली फलंदाजी करेल पण लगेच मोह आवडता आला नाही, षटकार ठोकण्याच्या नादामध्ये लॉंगॉनकडे जेल देऊन बाद होतोय, कारण की तुम्हाला पर्याय नाही आहे। सातत्याने जर आपण पाहिलं ना, जेव्हा तुमच्यासमोर मोठं लक्ष असतो ना टार्गेट, मग त्या टार्गेटचा पाठलांग कसं करायचं आहे हे पहिले त्याचा परिपक्व अभ्यास करावा लागतोय। अभ्यास न करता पण प्रत्येक चेंडूवर मोठे फटके मारणं सोपं नसते क्रिकेटमध्ये, कारण की सरासरी जर पहिले आपण जवळपास 20 धावाची सरासरी आहे आणि एवढं सोपं नाही की तुम्ही प्रत्येक षटकामध्ये 20 धावा बनवून सामना सहज जिंकून जाईल। स्ट्राईकला आता मात्र राहुल असेल पाहतोय आपण, क्रमांक 4 वर नवीन फलंदाज मेघन याला मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल। जर या लक्ष्याचा जवळपास जरी आपल्याला जायचं असेल तर मात्र निश्चित अतिशय चांगली फलंदाजी करावी लागेल, हायलाइट दाखवावं लागेल। ज्या प्रकारे काकडवाल संघाच्या फलंदाजांनी अतिशय सुरेख फलंदाजी केली होती, चांगला चेंडू, अतिशय चांगला चेंडू, काय सुरेख मारा आहे आणि काकडवाल संघाचा दबदबा या सामन्यावर काय हे दाखवलंय। सर्वप्रथम फलंदाजी न भूतो न भविष्यती, कारण की ज्या प्रकारे प्रत्येक फलंदाजीने प्रहार केलाय त्यानंतर मात्र आता गोलंदाजचा कहर पाहतोय आपण इथं मात्र चिजगर वाडा संघाच्या फलंदाजावर, यास पात्र टॉपेज आहे, फाइनली एक आतमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं पण रोखू शकणार नाही एका धावेपासून। या एका धावेने पाहतोय की अतिशय चांगल्या षटकाची समाप्ती झाली, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पाहतोय आपण फक्त आणि फक्त 7 आणि जो टार्गेट आहे तो म्हणजे 98। कॉमेंट्री बॉक्समध्ये परत कॉमेंट्री पॅनलच्या माध्यमातून केकेला वाढदिवसाच्या आयडॉसमध्ये शुभेच्छा, उद्या आपण त्यांचा वाढदिवस निश्चित साजरा करणार आहोत, याचा कुठली शंका नाही आहे। खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, खूप मोठा खेळाडू आहे आणि विनोद सरांनी जो उल्लेख केला त्या उल्लेख पूर्णपणे सहमत आहे मी विनोद सरांच्या माध्यमातून। प्रकारे आपण उल्लेख केला होता की आमचे मंगेश ढाबा
त्याचबरोबर आपण अजून एक आमच्या ठीक राईट साईडला व्यासपीठाच्या मैत्री स्नॅक्स कॉर्नर हे आहे आणि त्यामध्ये वजरी भाकरी आणि अंडापाव आणि करजीची सोय केलेली आहे. या सर्वांनी आनंद घेतला कारण की आज बाहेरचे संघ आहेत आणि निश्चित. तर सामन्याकडे आपण वळूया. खूप धीमी आणि संत सुरुवात पाहायला मिळाली. चितगड वाडा या संघाची ज्या प्रकारे अपेक्षा होती की टफ फाईट करेल काय, पण असं वाटते की पहिल्या षटकामध्ये पराभव जवळपास संघाने स्वीकारलेला आहे. हेच चित्र आपण सातत्याने पाहतोय. गोलंदाज आता मात्र बली. उल्लेख केला होता विनोद सरांनी की खूप मोठा खेळाडू आहे आणि यावेळेस मात्र गोलंदाजी चांगली होती. पहिल्या चेंडूवर ऑन ड्राईव्ह केले, लॉंगॉन क्षेत्राकडे चेंडू डीपमध्ये ट्रॅव्हल होते, तोपर्यंत मात्र सहज संधी होती एक सिंगल. आणि मी पहिलेच उल्लेख केला की तुम्हाला जर सामना जिंकायचं असेल सिंगल आणि डबलनी तर मात्र काही साध्य करता येणार नाही. जर साध्य करायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक चेंडू मात्र हवाई फायर करावा लागेल. यावेळेस मात्र बॅक फ्रंटला येतोय, पंच केलाय, कव्हर पॉइंटला चेंडू जातोय, तोपर्यंत मात्र अतिशय वेगात एक सिंगल पूर्ण करताना. यानंतर जर आपण सामना पाहिला तर निश्चित श्रीशा इलेवन सापाड आणि नवीन वडवली. नाणेफेकीचा कॉल पहिला आपण सापाड संघाच्या बाजूने गेले आणि त्यांनी सांगितलं आहे नवीन वडवली संघाला की तुम्ही या आमच्या अगेन्स्ट प्रथम फलंदाजी करा. यास पाहता चांगला फटका आहे इनफील्डच्या वरतून कव्हर बाउंड्रीच्या बाहेर जाणारा नेत्रदीपक चौकार. पॉइंटचा क्षेत्ररक्षक विशालच्या माध्यमातून आणि अजून एक फलंदाज बाद होतोय. नो डाऊट अतिशय सुरेख धून टेनिस क्रिकेट जर म्हटलं ठाणे कल्याण डोंबिवली रायगड मुरबाड भिवंडी वाडा खूप लोकप्रिय आहे. या पाहता पुल पॉवरफुल आणि चेंडू होतोय गुल स्कोडलेकच्या वरतून षटकार. ठोकलाय दोन षटकार. समीकरण अजून खूप कठीण आहे कारण की फक्त पाहतोय आपण की जी सरासरी आहे 12.5 आणि करंट रेकॉर्ड जी सरासरी पाहिजे तुम्हाला सामना जिंकण्यासाठी 24.33 म्हणजे इथून प्रत्येक षटकामध्ये तब्बल 24 जास्त आपल्याला बनवावं लागेल. 18.73 धावाचं टार्गेट आहे. 18.73 म्हणजे न भूतो न भविष्यते अफलातून लाजवाब नेत्रदीपक धडाकेबाद तुम्हाला खेळी करावी लागेल आणि ती क्षमता दाखवतोय आतिशी. आणि मात्र दोनच चेंडूचा सामना केलाय आणि आतिशच्या बॅटमधून आतिशी फलंदाजी आपण पाहतोय. यानंतर श्रीशा
इलेवन सापाड विपक्ष नवीन वडवली अशी ही लड़त असेल। नाणेफेक सापाड संघाच्या बाजूने गेलंय आणि त्यांनी शतकशंकरचा निर्णय स्वीकारलेला आहे आणि त्यानंतर मात्र अजून एक मोठा संघ आपण पाहणार आहोत तो म्हणजे आई एकविरा प्रतिष्ठान भादवड म्हणजे भिवंडीतला एक गाव एक गटचा हा संघ आहे आणि या संघाचं जर आगमन झालं असेल तर मी करेश म्हात्रे द वॉल ऑफ भादवड आणि वंडरबॉय ऑफ भादवड बाळा तरे यांना मी विनंती करेन की आपण जर इथं आला असेल आगमन झालं असेल तर आपण व्यासपीठावर यायचं आहे। तर जाऊया आपण सामन्याकडे, अजून सामना संपला नाही आहे कारण की एकतर्फी सामना होतोय पण निश्चित सामना अजून सोडला नाही आहे कारण की आतिश नावाचा फलंदाज खेळपट्टीवर आहे आणि आतिशची फलंदाजी करतोय। आतापर्यंत दोन चेंडूमध्ये त्यांनी तब्बल दोन षटकार मारले। गोलंदाज पाहतोय आपण, महेश येतोय कंटिन्यू, ज्यांनी पहिल्या षटकामध्ये अतिशय छान गोलंदाजी केली होती तोच महेश कंटिन्यू आहे। चांगली रणनीतीचा वापर करताना दबाव टाकण्यासाठी आणि एक चांगल्या संघाचं आकर्षण होतं जो तुमचा फ्रंटलाईन गोलंदाजाने पहिल्या षटकामध्ये चांगला तिकट मारा केला ना तोच मारा तुम्ही कंटिन्यू ठेवला पाहिजेत आणि हेच कार्य करतोय काकडोल संघाचा कर्णधार कंटिन्यू महेश याला पाचारण केलंय आणि महेश पहिल्या षटकामध्ये खरा उतरला हवा। सज्ज होताना महेश यावेळेस साईडाम गोलंदाजी थोडीशी आठवण झाली मलिंगाची ज्या प्रकारे साईडाम मारा करतोय चांगला चेंडू पहिलाच पहिला आपण महेश यांचा परत नवीन वडवली जर म्हटलं खूप अटूट नातं आहे आमचे ऑपरेटर भावेश यास पात्र लोअर फुल टॉस चांगला फटका आहे बनवलं या शॉटला आणि चौका जाणार नाही आहे कारण चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं तोपर्यंत फक्त आणि फक्त जर विचार केला पण धावा बनल्या या चेंडूवर एक धावसंख्या 26 कासव गतीने धावसंख्या पुढे सरकताना जेव्हा तुमच्यासमोर खूप मोठं टार्गेट आहे ना तुम्हाला खूप चांगली फलंदी करावी लागते वेग जर इथून मात्र सामना जिंकायचा असेल तर मी तर म्हणेन की अशक्य टार्गेट आहे। चांगला चेंडू परत चांगला चेंडू हेच सांगणार होतो मी चिजगर वाडा संघाला तुम्हाला जर मुंबईला जायचं असेल पालघर इथून तर आपल्याला स्लो ट्रेनमध्ये बसून चालणार नाही तुम्हाला गाडी फास्टच पकडायला पाहिजे होती पहिल्या चेंडूपासून ती गाडी तुम्ही पकडली नाही आणि आता मात्र जवळपास जवळपास पराभवाच्या छायाकडे वळताना आपण या संघाला पाहतोय। नेते दीपक कामगिरी काकडवाल संघाची नो डाऊट शंका कुठलाच रसिकाच्या मनात येणार नाही की या संघाने खराब कामगिरी केली खूप अतिशय उच्च कोटीची या संघाची कामगिरी पाहिली आपण। यावेळेस अजून एक प्रतिम चेंडू अप्रतिम काय अँगल बनवतोय चेंडू टप्पापर्यंतर के पाहिलं की आपण अजून चेंडू बाहेर निघतोय आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही जास्त वळण घेणार चेंडूला सहजासहजी मोठे फटके खेळू शकत नाही त्याला परफेक्ट टायमिंग तुमचा फुटवर कसा चांगला आहे या गोष्टीचा तुम्हाला विचार करावा लागतोय। यावेळेस पाहता परत असं वाटते की तिथं मात्र त्यांनी कॉईन ठेवलंय आणि त्या कॉईनवर मारा करतोय कोचिंग जर या खेळाला कोणी की असेल त्या कोचला मी सलाम करेल ज्या प्रकारे इथं मात्र त्यांना बॉलिंग करतोय। मलंगड परिसरातले एक दादा संघ आणि दादागिरी इथं मात्र मुरबाडमध्ये येऊन सिद्ध करताना यावेळेस मात्र ट्राईप केलंय स्वीपर कव्हर क्षेत्राकडे पाहतोय आपण। एकच तीन षटकाची समाप्ती धावसंख्या जर पहिले आपण फक्त आणि फक्त 27 आहे या षटकामध्ये प्रत्येकात चांगला भेदक मारा केलाय फक्त दोन धावा खर्च केलाय। छोटासा ब्रेक का जाऊया आपण डीजेकडे। मैदानाच्या बाहेर आता थोड्या वेळात जाणार आहे आणि आपण त्यापूर्वी मात्र आता जो समीकरण आहे 12 चेंडू आणि 71 म्हणजे के यांनी पहिले माहिती दिली की तुम्हाला इथून 12 षटकार ठोकावं लागेल आणि असं तर अजून तर क्रिकेटच्या इतिहासामध्ये झालं नाही आहे की 12 किंवा 10 षटकार ठोकून सामना जिंकून देणं। भिवंडीमध्ये एकदा असं घडलेलं आहे सत्य आहे 6 षटकार ठोकून सामना जिंकून दिला होता। आतिश पाटील वळ संघाचा फलंदाज होता। तर प्रत्येक दिवशी म्हणतात ना दिवाळी आणि होळी नसते तर
त्या प्रकारे आपण पाहतोय की इथं मात्र खूप कठीण आव्हान आहे. पण एकच सांगेन इथून मात्र चितगडवाडा संघासाठी, जो पराभवाचं मोठं अंतर आहे ना, तो किती धावणे आपण कमी करणार आहे या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजेत. आणि नवीन वडोली संघाचा जर विचार केला पण तर मला जसं निश्चित अजून आठवतोय धनराज म्हात्रे या खेळाडूवर खूप काही अपेक्षा असेल, कारण की खूप मोठं नाव आहे नवीन वडोली संघाच्या माध्यमातून. सातत्याने हा खेळाडू दमदार प्रदर्शन करतोय. चला आपण सराव थांबवायचे, सराव थांबवायचे, विनंती आहे. सगळ्या संघांना विनंती असेल की आपण चर्चा जास्त करायची नाही. चर्चा आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये करू शकतोय पण तुम्ही चर्चा करू शकत नाही मित्रांनो. अगदी बरोबर आहे, सर्वांना समान. पण इथं मात्र चर्चेशिवाय मजा नाही आहे. कॉमेंट्री बॉक्समध्ये आज चंदूदादा आम्हाला दिसत नाही आहे. थोड्याच वेळात अपेक्षा असेल की चंदूदादा राणेसुद्धा येईल. आणि सध्या मात्र आमच्यासोबत आहेत के के आणि त्याच्यासमेत पाहतोय आपण गौरव आणि उदय. उदय हा जर नाव ऐकलं तर खूप मोठ्या मनाचा उदय आहे. या आसपासचा टर्न केले चेंडूला, पत्त्यावर स्कोरले क्षेत्राकडे अतिशय वेगात चेंडू सरकतोय. पण चांगलं क्षेत्ररक्षण फक्त आणि फक्त एकच सिंगल. पॅक करोड पाहतोय आपण. आदर्श ट्रॉफी 2021-22 चा चौथा दिवस आहे आणि आज आपण ऑल जिल्ह्याचे एक गाव एक गट ओपनमधून सामने पाहतोय. के के यावेळेस पाहता चांगला फटकाय उडवलाय, स्कोर लेगच्या वरतून हा जातोय षटकार. डीजे सुरेख फटका होता. फुल टॉस बॅक टू द बॉलर. आता मात्र ऑफ ट्रीप म्हटलं तर वावगं ठरणार नाही आहे. लॉंग ऑफ क्षेत्राकडे चेंडू जातोय. निराश केलं इथं मात्र चितगडवाडा संघाच्या फलंदाजांनी. ज्या प्रकारे अपेक्षा होती की सामना हरेल हे निश्चित होतं, पण सामना रंगतदार स्थितीकडे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता पण तसं घडलं नाही आहे. अचूक टप्प्याची गोलंदाजी पाहिली आपण. साईड आर्म अजून एक साईड आर्म गोलंदाज पाहतोय आपण काकडवाल संघाच्या माध्यमातून आणि अतिशय वेगात एक सिंगल इथं मात्र कंप्लीट करताना. जे आमचे लाडके क्रिकेट रसिक पडद्याच्या आतमध्ये बसले आहेत आपल्याला विनंती असेल दादा की आपण बाउंड्री लाईनच्या बाहेर जाऊन बसा. खूप खूप धन्यवाद. तुमचा लाखमोलाचा सहकार्य या ट्रॉफीला नंबर 1 बनवू शकतोय. एकतर्फी प्रेम आणि एकतर्फी सामना कोणालाच आवडत नाही आहे. यावेळेस पात्रा फटका फसतोय काय पाहिजे चेंडूकाली क्षेत्ररक्षक. इव्हन क्वालिटीचा हा झेल पाहायला मिळालं. आणि के के सातत्याने पहिले आपण काकडवाड संघाला की प्रथम फलंदाजी करताना खूप आकर्षक फलंदाजी, गोलंदाजीची योग्य दिशा, योग्य टप्पा आणि क्षेत्ररक्षकाने जी खास खाशी आहेत की अतिशय चांगलं जजमेंट पूर्ण करून झेल टिपण्यामध्ये यश मिळवले. नक्की तर पुढच्या सामन्यामध्ये आपण जेव्हा नवीन वडोली संघाला पाहणार होतो त्यामध्ये कुणाल म्हात्रे नो डाऊट 10 क्रिकेट प्रोपरेट आहेत. क्या दादा कुणाल दादा आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम मी विनंती करेन की आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आम्हाला भेटायला. त्यानंतर धीरज म्हात्रे नो डाऊट एक धनराज म्हात्रे, त्यानंतर मंगेश म्हात्रे, राजेश म्हात्रे ऑलराऊंडर आहे, रोहित मुंडे आणि रोहित मुंडे कॅमेरामॅन आहेत आमचे. क्या बात आहे, त्यांना पण संधी आहे आणि कधी कधी दिवाळी त्यांना पण साजरा करू दे विचारांना. नेहमी बिझी असतात सातत्याने. फुल टॉस हवा तसा बॅटच्या पट्ट्यात घेतात आणि विकेट किपर सांगतोय थांबा मी आहे, झेल टिपतोय आणि झेल टिपलंय. इथं मात्र आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये ऑर्गनाइज चीफ म्हणून मी याची नेहमी सातत्याने उल्लेख करतोय. वामन दादा स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे दादा आपलं मनपूर्वक. हा व्यक्ती खूप महान आहे आणि या संपूर्ण आदर्श क्रिकेट संघाला सोबत घेऊन सर्व गावाच्या प्रत्येक व्यक्तिमत्वाचा सोबत चांगला संपर्क साधून हा महान आहे असंच मी सांगतो आहे. आणि संपूर्ण गाव नो डाऊट. निश्चित अजून एकदा मी परत रिपीट करेन, आदर्श ट्रॉफीला आदरणीय सच्चू भाऊ भोईर यांच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या आहेत. टेलिव्हिजनच्या माध्यमातून सचिन भोईर साहेब हे सामन्याचा आनंद घेत आहेत. खूप खूप धन्यवाद. आणि सचिन दादा अपेक्षा असेल की आज किंवा उद्या पर्यंत तुम्ही VIP डाईजला इथं मात्र येणार. अक्षय येतोय, चला आपण वेळ कमी घ्या. सातत्याने विनंती करतोय आम्ही, यानंतर काकडवाल संघाचा कर्णधार आपल्याला कुठली पूर्वसूचना दिल्या जाणार नाही. आपण एकत्र जमू नका आणि टीम मिटिंग जास्त घेऊ नका. श्रीशा 11 सापाड विपक्ष नवीन वडवली काटेकी टक्कर.
यास मात्र अडवेटने फटका पाहतोय आपण. नियंत्रण होतो फटक्यामध्ये, पुलचा फटका पाहिलाय आणि फक्त एक सिंगल. सापाड संघाचे दोन खेळाडू जयेश आणि करण, आपण कुठेतरी असाल तरी आपण सापाड संघाचे सर्वेसर्व आलेले, तुम्ही आदरणीय विनंती करेन सन्माननीय जयेश आणि करण भोईर साहेबांना की आपण व्यासपीठावर यायचं आहे. खूप मोठं व्यक्तिमत्व आहे साहेबांचं आणि संघासाठी खूप मोलाचं योगदान त्याच्या माध्यमातून नेहमीच मिळतोय. यावेळेस पाहता चांगला चेंडू होता. टप्पापर्यंतर अनेकमेन चेंडू खाली राहतोय आणि आज मला वाटते की पहिला सामना एकतर्फी पाहतोय आपण. कालच्या दिवसामध्ये सर्व सामने खूप रंगतदार पाहायला मिळाले होते आणि हा सामना सर्वात एकतर्फी पाहतोय आपण. सज्जते गोलंदाज अक्षय आकाश, हा खराब चेंडू होता आणि योग्य उत्तर दिले या चेंडूला. लॉंग लेग का बाउंड्री लाईनच्या बाहेर पाठवले चौकार. यावेळेस पात्र पाहतोय सफल झाला होता, लाईन खराब आहे. डावेष्टीच्या बाहेरचा चेंडू वाईटचा इशारा येतोय. धावसंख्यापत्या पण धावफलकावर 43 म्हणजे किमान 60 किंवा 65 आकडा असता तर मात्र संघर्ष केला असता इथे मात्र चीजगर वाडा संघाने, पण तसं काही घडलं नाहीये. हा फटका वरती आहे, चेंडूकाली क्षेत्ररक्षक, अजून एका फलंदाला परतीचा प्रवास करावा लागेल. फलंदा इथं मात्र बाद. सर्वे सर्व आले तर जय सर आणि करण सर, आपलं व्हीआयपी डाईजवर मनपूर्वक स्वागत आहे. बघा मित्रांनो, कुठल्याही संघासोबत सर्व सर्व नसेल तर या अशा स्थितीमध्ये कठीण आहे, कारण की खूप मोठ्या टुर्नामेंट असतात, खूप जास्त टुर्नामेंट असतात आणि संपूर्ण खेळाडूला मात्र कामधंदे सोडून हे खेळ खेळण्यासाठी आधार लागतो आहे. आणि त्याचंच पाहतोय की सापाड संघाचा पाठीशी गंभीरपणे उभे असलेले जयेश आणि करण साहेबांचं आगमन. यास पात्र हा चांगला फटका आहे, चाललंय लंगोनच्या वरतून षटकार. मध्ये सर्वात एक 49 झाले, अजून 49 म्हणजे यावेळेस पात्र फटक्या पाहतोय आपण. ऑन रेप लॉंगॉन क्षेत्राकडे पंबलिंग पाहायला मिळालं. तर याचबरोबर पाहतोय की आपण हा सामना इथे मात्र खूप मोठ्या प्रकाराने जिंकले काकडवाल संघाने. गणेश राणे आणि भाऊ टोळे साहेबांना मी विनंती केली आयोजकाच्या माध्यमातून की साहेब आपण व्यासपीठावर यायचे. त्यापूर्वी मात्र निश्चितच सामनावीर इथं मात्र ठरलेले आहे, ज्याने 39 धावांची कामगिरी केली आणि तो म्हणजे महेश. एक ऑलराऊंडर परफॉर्मन्स पाहिला पण महेश यांचं खूप मोठं नाव आहे. 39 धावा आणि 2 विकेट म्हणजे असं वाटते की टक्कर देणार भूषण याला. आई एक किलो प्रतिष्ठान भादवड संघाचं आगमन झालेलं आहे आणि त्यापूर्वी मी द वॉल ऑफ भादवड करेश मात्रे आणि वंडर बॉय ऑफ भादवड बालातरे यांना विनंती करीन की आपण व्यासपीठावर यायचं आहे. तर सामनावीर पाहतोय आपण महेश आहे, 39 धावा आणि 2 विकेट. मी परत आई एक किलो प्रतिष्ठान भादवड संघाचा संघाने करेश मात्रे आणि बालातरे या दोन्ही खूप महान खेळून विनंती करेन की आपण व्यासपीठ